हा काठीसारखंच आहे बघ. काय ते किडा आहे? हा हल्ला हल्ला. छान अशी आपली हिरवीगार चटणी नारळ. हा चष्मा आणून किती मिनिटं झाले? चला सकाळ झाली. पक्ष्यांना इथे खायला घातलंय. चाललोय झाडामध्ये फेरी मारायला. काय आहे तिकडे बघू दे. झाड होतं बघ, हे झाड होतं बघ. कशामध्ये? ही फांदी आहे ना, ही फांदी या शिरी असं पेचलं होतं, असं पेचून बसलं होतं. काय पण बघ ना, ये कोण काय आहे बघ. काय वाटतं तुला? काठी आहे ना झाडाची? हा काठीसारखंच आहे बघ. काय ते किडा आहे? हा हल्ला हल्ला. हा बघा कसा किडा आहे तो वेगळाच. ती काठी असं झाड खायला बसलं होतं मस्त. काठी अच्छा सेम टू सेम तर झाडासारखा रंग आहे बघ, फांदीसारखं ना. जरा खाली ठेव, परत वळवळ. शेरू वाजलं. चिचे खायचं नाही. पकडलं ना त्यांनी काठी, बघ ना. हा हा बघा बघा बघा. कोण बोलेल का? त्याला किडा कोण बोलणारच नाही बघ. हा हा तो आता पकड आता दिसतो. आवाज पकडून बघितलं म्हणून बरं झालं ना. तेवढं झाड खराब केलं असतं ना आपलं. काय दिसते काठी अशी? हे ना आपलं आवळ्याचं झाड आहे. आवळ्याच्या झाडाला काठी कसली आहे? अशी मध्येच होती का इथे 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 अशी? पण बरं झालं ना बघितलं ते. असा होता. म्हणजे अशी कशी काठी आली? वाढेल फांदी तशी वेळी वाकडी वाढते, सरळ वाढेल ना. अशी कशी फांदी आली? झाड आपलं मोठं झालं ना आवळ्याचं. केवढं छोटंसं होतं का, केवढं वाढलं. हे मोठा आवळा असतो ना, त्याचं झाड आहे ना. मोठ्या आवळ्याचंच आहे ना. मोठा कसा किडू बघितला. बहुतेक झाडं आपण लावलेली आहेत. आता कधी काय बोलले झाडांची टूर जसं होम टूर असतो ना झाडांचं, कधी आता मुहूर्त येतो काय समजत नाही. बघूया काहीतरी शेअर करेल. कोणाला आतमध्ये घुसायला बघ. ते किडा मारून टाकतो. काय करायचं ठेवून तो? मारणारच आहे त्याला. काठी सारखा आहे बघ ना एकदम. रंगच सेम तसा आहे काय. चला पक्ष्यांनी घरटं बांधलंय काय केळीमध्ये? हा ऐकलं काय? नाही ग, मी बघितलं. बरं झालं किडा बघितलं ते, ना सगळं हे झालं असतं. आपलं सोनचाफा, हा सोनचाफा कठीण नाही करायचंय. चला बाबा, सकाळ सकाळ असं प्रसन्न वातावरण. आणि तुम्हाला अशा प्रसन्न वातावरणात जी सहज उगवलेली वेल बघा, ही चिबूडची, आणि त्याला फळ लागलेलं आहे हे बघा. ह्याला काहीच खत पाणी काही नाही केलेलं आहे. आता फक्त पाणी घालावं लागेल. शेरू काय चाललंय? शेरूची मस्ती चाललंय. काय केलं? खातोय ते. शी ते लांब फेकून दे. ह्याचं काय सांगू शकत नाही, खातील पण. चल शेरू मस्तीखोर. चला कसे वेगवेगळ्या प्रकारचे किडे मुंग्या सगळं असतं. हे गुलाबाला कळ्या बघ किती आल्यात, बाप रे. इथे काय काय कटिंग करायला पाहिजे बघ, पानं सुकल्यावर की झालेत. हे बघा एकाच फांदीला किती कळ्या आहेत त्या. 4 आणि 8 आणि 9, मला वाटतं 10 आहेत. 10 आहेत 10. कुणाला कुठे चालला? आंघोळीला चालला? हे चाफा फुल आहे, चाफ्याला सुगंध येतोय. कालचा चाफा आहे तो. पण काय शेरू, हा शेरू ना. हे बघा हे असं काय काय ना, काय घाण वगैरे ना खायच्या मागा नुसता. त्याला शेरूला बांधून त्याने वाघ्याला सोड. चल आता, चल तुझा टायमिंग संपला, चल आता वाघ्याला. हे झेंडूला पण एकूण 4-4, 5-5 कळ्या आल्यात. आता फुल पण ते रोपं बरोबर नाही ना, आणि पावसामुळे आपली सगळी रोपं ना खराब झाली बघा. फुलं आलेले आहेत पण नाही बरोबर झालेले आहेत. चला असू देत जे काय आहे ते. पाडलं बघ कुणाला काहीतरी. कितीचा अलार्म आहे? कितीचा अलार्म?
असंच लावलेला बघ अलाराम पण. चला काय काय रोपं आपले चांगले आहेत वाटतं झेंडूची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झालं आहे बघा सकाळचं राऊंड वगैरे मारून झालेलं आहे. घरातलं छोटं मोठं काम पण झालेलं आहे करून. आणि आत्ता मी एक तर थोडा वेळ ना म्हणजे बाहेर असंच म्हणजे फुलं वगैरे किती आहेत ती बघण्यासाठी आली होती. म्हणजे हा जो सकाळचा टायमिंग आहे ना तोच माझा असतो. नंतरला दिवसभर कंटिन्यू काम आहे ना चालू असतं, असं आहे ते. तर आज सुवेर आपलं संपणार आहे, म्हणजे झाले 12 दिवस आणि आज पूजा वगैरे करायचे. म्हणून सगळं पटापट म्हणजे सगळ्यांच्या आंघोळ्या अगोदर चालू आहे. कुणाला आंघोळ करून आता आला आहे बाहेर, आता कुणालचे बाबा गेलेत आणि त्याच्यानंतर मग मी जाणार. मग म्हणजे आज देवाचं सगळ्यात जास्त आज असं खूप प्रसन्न वाटणार. त्याच्यामुळे त्यांना सांगतं सकाळी लवकर उठून म्हणजे बाकीची कामं सगळी साईडला करून ठेवा तुम्ही, आज काही करायचं नाही आहे. पहिला ते देवाचं होऊ दे पूजेचं वगैरे आणि मग बाकीचं काय ते तुमचं तुम्ही करा. तर नाश्त्याची तयारी आता मी अगोदर करायला घेते. तोपर्यंत कुणाल की नाही तिथे मंदिर साफ करून ठेवेल आणि मग बाकीचं सगळं होईल पटापट. तर नाश्त्यामध्ये म्हणजे काहीतरी विचार चालला, चटणी बनवायची एक, पण ते काय बनवू ते काही विचार नाही केला. म्हणजे चटणी बनवायची फिक्स झालेलं आहे. आपल्याला एका ताईंची कमेंट पण होती की नारळाची चटणी असते ना हिरवीवाली ती दाखवा म्हणून. तर ती आता मी करायला जाणार होती. झटपट तुमच्याची रेसिपी मी शेअर करते फटाफट. चला जरा वर बघली जरा एक स्माईल तर दे. तर ते मंदिर साफ करत तोपर्यंत आपण दुसरं काम करायला घेऊया. कुणालच्या जेव्हा आंघोळ गेले आहेत ना मोठ्या मोठ्याने आवाज करतात. तर चटणीसाठी मला की नाही कढीपत्ता लागणार आहे. 1 मिनटं फुलं बघते जरा. इथे बघा झेंडूची फुलं आलेली आहेत. आहेत कळ्या बघा आलेल्या आहेत. कढीपत्ता हवा आहे. कढीपत्ता म्हणून इथे आले. इथे पण आपलं छोटंसं झाड आहे कढीपत्त्याचं. तिथे आहे पण ते म्हणजे काय खूप तिकडं रान भरपूर वाढलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे नको. इथेच आपण जाऊया. पटकन काढून घेते. असं ताजा कढीपत्ता असेल ना मग चटणीला आपल्याला चव पण छान येते. आणि हे झाड पण बघा छान झालं आहे. ह्याला ताक वगैरे घालायला पाहिजे म्हणजे अजून छानपैकी होईल. आणि मिरच्या पण इथे मला वाटतं मिरच्या आहेत घरात. ह्या ना भजीच्या मिरच्या आहेत, छान तयार झाल्यात. आणि जरा मोठ्या होते. चला जाऊया. दुर्वा भेटला आपल्याकडे. काय दुर्वा पण आपल्याला भेटला पाहिजे घेता येईल तर का. चला देवपूजा झाली, आता नाश्त्याची तयारी. तर झटपट चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवते. इथे बघा नारळ घेतला आहे, अर्धा नारळ आहे तो. लसूण घेतलेली आहे 2-3, आलं आपल्या चवीप्रमाणे, मिरच्या म्हणजे आपण किती तिखट खाऊ शकतो त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी हा कढीपत्ता हवा आहे. तर हे सगळं साहित्य जे आहे ना आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर त्यात आता थोडंसं मीठ टाकते, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. थोडंसं पाणी, गरजेनुसार पाणी. चला वाटून घेऊया आता. ह्याला कोण सोडलं? डिंगूला कोण सोडलं? बुबुला ए बुबुड्या किती खूप झाला बघ. उड्या मारते उड्या. बाबुडी. तर चटणी बघा आपली वाटून झाली. ही झालेली नारळाची हिरवी चटणी. आणि ही जी चटणी आहे ना डोसा, घावणे, इडली ह्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. हे फोडणी नाही दिलं ना तरी पण ती टेस्टी लागते, पण फोडणी दिली तर अजून टेस्टी लागते. म्हणून मी इथे आता ना फोडणी देणार आहे.
तर फोडणीसाठी कढईमध्ये बघा थोडंसं मी तेल घेतलं आहे. तर तेलामध्ये आपण इथं राई टाकूया. बघा राई तडतडली. आता इथं गॅस आहे ना मी कमी करते. आता उडदाची डाळ थोडीशी. उडदाच्या डाळीने एक छान अशी चव येते चटणीला, त्याच्यामुळे टाकायची. आणि हा ताजा कढीपत्ता. आता ही उडदाची डाळ आहे ना जर अशी लाल झाली ना तर मग आता आपण ही चटणी टाकूया. अरे बघा लाल होत आलेली आहे आता ही चटणी. जरा मिक्स करूया. आता हा जो मिक्सर आहे ना तो फक्त धुवून घेते थोडंसं पाणी टाकून. आता आपल्याला किती घट्ट पातळ हवे त्याप्रमाणे त्यात पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं. झाली ही चटणी आपली रेडी. गॅस बंद करते इथे. स्पेशल आज काय नाश्ता आहे ग? आज काय नाश्ता आहे? स्पेशल नाश्ता आहे. चटणीची रेसिपी दाखवली ना आज. काय बनवत आहे? काय म्हणेल घावणे. घावणे घावणे. पिढ्यावरचे घावणे. आज घावणे खायचे. हे बघ गरम गरम तयार झाले आहेत. स्पेशल घावणे. चटणी बनवली. चटणी म्हणजे काय? कोणती चटणी बनवली? ह्याची खोबऱ्याची हिरवी चटणी. ग्रीन चटणी. ओके जाऊन चला द्या पटापट द्या. 4-5 तयार होते मग देते. घावण्याबरोबर अजून छान लागते. इडली बरोबर पण छान लागते ना चटणी. ग्रीन चटणी. गरमागरम घावणे. स्पेशल नाश्ता असं वेगळा वेगळा खायचा असतो ना नेहमी. आमच्याकडे हे आवडतं ना वेगळं वेगळं खायला सगळ्यांना. आता म्हटलं झटपट म्हटलं काय बनणार चटणी सोबत. खरं म्हटलं ते इडली करणार होती. रव्याची इडली असते ना ती. पण रव्याची इडली कशी फारशी आमच्याकडे आवडत नाही. रवा इडली जड असते खूप. नाही पण ते आवडत पण नाही ना आपल्याकडे. त्याच्यामुळे चला म्हटलं घावणेच करते फटाफट होतील. नाश्ता आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते. छान अशी आपली हिरवीगार चटणी नारळाची खूप टेस्टी लागते. तुम्ही करून बघा. आणि हा कढीपत्त्याचा पानवरती तयार. चटणी काय घ्या तुम्ही काय लागेल ए शाबागे खाली बसेरू शांत मला बसा. मी आणते आणि तो ती डिश नाही आणली. मी डिश आणले छोटी वाली नाही. 15 लिटर ना ते त्यांनी दिले आहे. 15 लिटरला 100 ml. 100 ते 120 आहे. 15 लिटरला 15 लिटरला मग 5 लिटरला 40 ml चालेल ना आपल्याला? 15 लिटरला किती आहे बरोबर ना? चला औषध फवारणीचं औषध आणलेलं आणि त्याचा वापर करायचा विचार चालला. बघू दे 1 मिनिट 1 मिनिट. 15 लिटर 100 120 ml. आणि जरा हा बघा चष्म्याचं उद्घाटन झालंय आज. हा चष्मा आणून किती महिने झाले? झालं वर्ष नाही 6 महिने झाले. आज पहिल्यांदा बघा डोळ्याला लागलेलं आहे. औषधाची कृपा. जे चष्मा लागलेला आहे तर हे आहे गवत मारण्याचं म्हणजे तण मारायचं औषध. ते आता फवारणी करायला घेत आहेत. तर ते मिक्सिंग चालू आहे त्यांचं. म्हणजे सुरुवात केलेली आहे रान मारायचं. काय हवं आता? हां चालेल जावं मग. तर दोघं जण बघा गेलेत आता त्यांचं काम करायला. मी आता चालली किचनमध्ये माझं काम करायला. किचनमध्ये आता दुपारचं जेवण म्हणजे नाश्त्यापर्यंत सगळं झालेलं आहे करून. आणि थोडीशी भाजी पण आपली बागेतली काढलेली ना ती पण सुकवून झालेली आहे. आज वेगळी भाजी म्हणजे पडवळ आहे ना ती चिरून आता उन्हामध्ये सुकत घातले. आणि काय नाही बस घरातलंच आपलं छोटं मोठं चाललेलं आहे. डेली रुटीनचं चालू आहे. नाही घराच्या बाहेर आता जास्त पडायला मिळत आहे. आणि आत्ता आपल्या घराचं काम मला वाटतं आज नाही आले पण 1-2 दिवसामध्ये होईल चालू. मग किती दिवस जातात काय सांगू शकत नाही मग. आणि मला वाटतं 7-8 दिवस तरी जातीलच असा मी अंदाज घेतलेला आहे. पण होईल दिवाळीच्या आधी होऊन जाईल सर्व काम.
तर चला मग मित्रमैत्रिणीनं आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. चटणीची रेसिपी जी तुमचे शेअर केली ना, ट्राय करून बघा तुम्ही. मस्त टेस्टी झाली होती, म्हणजे आवडली आमच्याकडे सगळ्यांना. व्हिडिओ आजचा आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.